फ्लॅट, घर, दुकान, गाळा इत्यादीसाठी अभ्युदय बँकेचं दुरुस्ती नूतनीकरण कर्ज फक्त उत्तर प्रदेशातलं किंवा उत्तर हिंदुस्थानातलं संगीत आणि दक्षिण हिंदुस्थानातलं संगीत असे दोन प्रकार आपल्याकडे पडलेले असतात का? कारण तोच राग दक्षिण हिंदुस्थानामध्ये वेगळ्या नावानी वेगळ्या रूपानी आमच्या समोर येतो. त्यांची गायकी सुद्धा उत्तर हिंदुस्थानापेक्षा पूर्णपणे बदललेली दिसते. याची काही झलक दाखवा. झलक दाखवतो पण अगदी हा विषय मी थोडासा एकच मला सांगायचं होतं की ध्रुपद आणि दाक्षिणात्य कृतीमध्ये फार साम्य आहे. तिथे ठेका हातावर आहे आणि तो जो मृदंग वादक आहे त्याला ती संबंध कृती पाठ आहे. तिथेच तो जिथे ते ऍक्सेंट्स किंवा एम्फसिस तिथेच तो तसं वाजवतो. त्याच्यामुळे मला ते काट्याबरोबर घड्याळ्याची डायली फिरते असं वाटतं. माझा ताल बरा आहे वोक्स कंठसंगीतकाराच्या मानाने, तरी पण मला मी साऊथ इंडियन कार्यक्रम ऐकताना दुसरा माणूस कुठे ताल देतो ते बघून मग तो आधी तालाचा ताल देतो. कारण खाली भरेचं कन्सेप्ट नाही आहे तिकडे. जसं हे बघा, आमच्या लहानपणी एक उदाहरण देतो मी. निघाल्या निघाल्या केसरबाई आणि समोर आल्या म्हटल्यावर सगळे ते लक्ष्मीबागेतले 100-150 लोक दाद द्यायचे हो म्हणून आणि त्या होलाच्या डोळे वटारायच्या. प्रभुत्व होतं त्यांचं. तर असं बाबा निघाला आणि समोर आला असं फिलिंग साऊथ इंडियन म्युझिकमध्ये मला आलेलं नाही. कुणाला आलं असल्यास त्यांनी मला ते ऐकवावं. आय विल चेंज माय व्ह्यू. आणि त्या संगीताला कुठेही कनिष्ठ समजवण्याचा प्रयत्न नाही. पण ते सुरुवातीपासूनच ते समेपासून ते उठतात. ठेका हातावर आहे, श्रोते हातावर धरलाय आणि मृदंगावर संगत होते. मृदंगावर ठेका वाजला जात नाही. बरं ठेका कारण त्या मृदंगाची आस नाहीये त्या वाद्याला. तक तडक त्याच्यामुळे काय ते 8-8.75 मात्रा करतील म्हणजे आपण त्याचा विचार करू शकत नाही. असे ते लईचे त्या त्या एक आनंद घ्यायचा असता तर मी साऊथ इंडियन म्युझिक खूप अगदी आवडीनं ऐकतो. झलक दाखवाल. आता बघा, गणपती मी सुरुवात केली आज आरतीची तर मला आठवण झाली. त्यांची एक गणपतीची आरती आहे. आता गणपतीची आरती आपल्याकडे सुखकर्ता दुखकर्ता आहे. आता याच्यामध्ये फार ते जबाबदारी टाकलेली आहे मंगलमूर्तीवर. सुखकर्ता दुखकर्ता वगैरे आठवण झाली. आमच्या माळव्यातली जी आरती आहे त्याच्यामध्ये तमे तो गवेरा कापू त गणेश तम बिन घडी नासरी तमी तो बेगा बेगा ओ गणेश तम बिन घडी नासरी तमा बिन घडी नास दे तम बिन घडी ना. तू जसा आहेस तमारा दात मोटेरा गणेश सुवागण चुडेला पेरे असं सगळं वर्णन आहे. पण आता तर तानपुरा काम करू. दक्षिणेतला जो गणपतीची आरती आहे, आहा मी जरा दक्षिणेतल्या गायकांचं सूर घेतो. ते खालच्या सुरात गातात कारण ते जे गळ्याचं काम करतात ना ते आपल्या काळी दोन पांढऱ्या दोन मध्ये शक्यच नाही असं मला वाटतं. श्री 2-3-4-5-6-7 आदि ताल. श्री मघा गणपते भजे श्री मघा गणपते भजे श्री मघा गणपते भजे. तिथे ह ला घ म्हणतात जसं पंजाबमध्ये आपल्या चेन्नईला क ला ब म्हणतात मिस्टर बुलबर्णी. आणि आपल्या पंजाबमध्ये उलट ब ला प म्हणतात धर्म पीम पांडवपैकी असो. श्री मघा गणपते भजे शिवात्मजम षण्मुखाग्रजहम श्री. किती पंडित आहे गणपती तिकडचा. श्री मघा गणपते भजे शिवात्मजम षण्मुखाग्रजहम श्री मघा गणपते
पत्ते बजे गदा आता ही कुठली मात्र आहे पाव मात्र आहे गदारण हे ही पाव मात्र उठवायला आपल्याकडे पाऊण शतक लागलं ही ऍब्सॉर्ब करायला तिकडचा आम आदमी म्हणतोय कारण ते म्हणतात ते पाठच असतं दूरदर्शनचं डीव्हीडी मिळते की त्यागराजाच्या ज्या कठीण समजल्या जाणाऱ्या पंचरत्न कृतींचं सामूहिक गायन होत आहे आपल्याकडे तुम्ही भीमसेन जोशींना सांगा बघू तुम्ही 1000 वेळी गायलेल्या तोडी बरोबर बरहुकुम म्हणून दाखवा नाही जमणार हा आता तुम्ही फरक ज्याकडे संकेत करताय तेच मी फरक सांगतोय गदारण्यवासिनं ज्योतिर्मयं उपनिषत्सारं गदारण्यवासिनं ज्योतिर्मयं उपनिषत्सारं पञ्चभूतात्मजं सिन्दूरः प्रियं पञ्चमादङ्गमुगहं श्रीमघागणपतिं भजेऽहं कामेशनयनाद्वारकम् नागलिङ्गवरपुत्रं श्रीविद्याक्षिप्रवानन्दराजयोगीन्द्रवन्दितां श्रीमकागणपति म्हणजे समयपासून सुरू होणारं गाणं आहे आमचे एक फार आदरणीय मित्र होते शरदचंद्र विष्णू गोखले त्यांचा लयताल विचार नावाचा एक ग्रंथ आहे तो जर डोक्यावर घेतला तर कुठल्याही नर्तिकेला नीट पदन्यास करता येणार नाही विचारही जड पुस्तकही जड तर त्यांचं असं म्हणणं आहे फार इंटरेस्टिंग म्हणणं आहे आणि मी काय वामनरांसारखा उदार मतवादी आहे कारण वामनरांना स्वतः गायक व्हायचं नसल्यामुळे नाही तर गायक आणि विचारवंत असं असं अशोक जानडे फार म्हणायचं गायकाने लिहिलं पाहिजे पण गायक मग काय करतात त्यांना जे जमलंय किंवा जे त्यांना जमत नाहीये ना त्याचंच समर्थन करतात तर तसं वामनरांचं नव्हतं आणि माझंही नाहीये माझ्या काळात नाही बाबा चांगली सपाट जात तर नाही जात पण परमेश्वराने इतर गोष्टी दिल्यात हा त्यांची गोखलेंची एक गंमत सांगतो की 9वी मात्रा वाजली की 8वी मात्रा पूर्ण होते तोपर्यंत ती निर्णय नाही ती चालू आहे हा असं मी त्यांनी मला प्रश्न विचारला की 9वी मात्रा कधी सुरू होते तर मी म्हटलं की 9वी मात्रा वाजली की 8 मात्रा पूर्ण झाल्या ते मला म्हणाले थोडा उशीर केलात म्हटलं कसं काय तर ते म्हणले नाही ती मेंदूपासून ती जी जाते थोडा वेळ लागतो तर म्हटलं या 100,000 सेकंदाच्या चुकीबद्दल विलंबाबद्दल आपण मला क्षमा करा एवढंच म्हणजे असा माणूस तो तर त्यांचं असं म्हणणं आहे की आपलं शास्त्रीय संगीत हा मुळात डागळलेला छंद विचार आहे क्या बात आहे म्हणजे असं काव्य आपण म्हणतो का तर नाही आपण ते तोडतो म्हणजे संगीताचं खूप तुम्ही हे केलं आणि तुम्ही समेवर घेऊन आम्ही करतो आणि पूर्वनिश्चित म्हणजे ज्या कोणी पाश्चात्य ईस्ट इंडिया कंपनीच्या तज्ज्ञ माणसाने याला ड्रोन ओरिएंटेड बॅकवर्ड म्युझिक ऑफ नेटिव्ह म्हणालं होतं ते तसं तीच गैरसमजूत काढायला 1967 साली जेव्हा ईस्ट अँड वेस्ट म्युझिक कॉन्फरन्स झाली तेव्हा रविशंकरांनी मेन्यूहीन जेवधी मेन्यूंना ते कळलं की अरे ह्या ब्ल्यू नोट्स आहेत म्हणजे श्रुती आहेत हे सगळं पूर्वनिश्चित नाही आहे याच्यात खाली भरी आहे त्याच्यात मुकडा घेऊन समेवर येतात हे इतकी वर्ष जी उलगडायला लागली ते कंठसंगीतामध्ये छंद विचाराची वाट लागली असा एक त्याच्याकडे बघण्याचा पक्ष आहे तो आपण मान्य करून पुढे जाऊया तर मी हा जो तुम्ही मला प्रश्न विचारताय दाक्षिणात्य संगीत आणि याच्यामध्ये फरक काय आहेत तर त्यांच्या श्रुती राग विचार आणि गाण्याचं पर्पज हे फार वेगळं आहे भीमसेनजी जेव्हा 75 झाले तेव्हा ही चोज मी टू हॅव इंटरॅक्शन विथ हिम त्यांना इतर कोणी नको होतं मला भेटल्यावर त्यांची तब्येत लागायची तर असं काही लोकांनी सुचवल्यामुळे मी त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही दक्षिणेतले असून तुम्ही दक्षिणात्य ज्याला कर्नाटिक म्हणतात कर्नाटिक संगीताकडे आकृष्ट झाला नाहीत का तर त्यांनी त्यांचा इब्राहिमी दाढेत मस्त जमलेला होता तर त्यांनी मला म्हणजे असं घरासमोर दरवाजा होता अशी एक सारं गर्भ खून केली की तोंड मोकळं करून येतो आणि मग म्हणाले की ते लोक गाण्याकरता जागरण करत नाहीत खलास म्हणजे मला जे इथे एक 125 शब्द तुम्हाला तुमच्यावर तुमचा वेळ खावा लागेल ते त्यांनी एवढंच सांगितलं म्हणजे जी आपली संध्याकाळी शुभ करतो ती कल्याणम म्हणण्याची जी वेळ आहे तोच दाक्षिणात्य संगीताचा मूड आहे की काय याचं प्रत्येकाने आपापली अनुभूती घ्यावी मी काय आपलं संगीत श्रेष्ठ ठरवण्याच्या वकालात नमा घेतलेला नाही आणि तो देणार कोण म्हणजे जनतेची सही घ्यायला लागेल तर मला असं म्हणायचं आहे की आमचे एक गुरु आहेत मी गुरु केले एक म्हैसूरचे त्यांचं नाव बी विजय राघवराव
हे जे देवेंद्रप्पा स्कूल म्हणून आहे, कृष्णप्पा आणि देवेंद्रप्पा ज्यांच्याकडून अब्दुल करीम खान साहेब यांनी जी सरगम वगैरे आणली आपल्या दाक्षिणात्य संगीतातली, ती अगदी उगीच का कांदामध्येही सापडते. म्हणजे क्लोजेस्ट टू नॉर्थ इंडियन वोकॅलिझम असं ते दाक्षिणात्य स्कूल आहे. तर तेव्हा मी गेलो त्यांच्याकडे आणि म्हणलं आपल्याला कुठले कुठले साऊथ इंडियन राग येतात ते जरा तपासून बघूया. तर त्यातला एक होता वाचस्पती. कारण इथे पूर्वी भुलाभाई देसाईमध्ये हश्मंत म्हणून होतो, तिथे रविशंकरांचा पुष्कळ मला सहवास झाला. तर ते वाचस्पतीची त्यांची तेव्हा त्यांनी दोन चार मैफिलीत वाजवला होता, फार लोकप्रिय झाला होता. गाव मारे गरे निदपसा रे ने जारे गाव रे मदली गे गरे डार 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 टा अशी त्यांची मस्जिद खानी हे डोक्यात बसलेलं होतं. तर ते आमच्या गुरुजींनी जेव्हा ऐकवलं तर ते म्हणले व्हॉट आर यू सिंगिंग, म्हटलं वाचस्पती. त्यांनी माझ्याकडे आजी आय एम ट्रान्सपरंट असा एक भयान चेहऱ्यात त्यांच्या व्याकुळता दिसली मला. ते म्हटले हा असं नाहीच आहे, ह्याला मी काय ओळखत नाही म्हणाले ह्याला मी. मग म्हटलं तुम्ही कसा वाचस्पती म्हणला म्हणता. तर ते म्हणाले सारी गमाळे वाचस्पती आहे. आता ही श्रुती स्थान वेगळी, पुन्हा म्हणतो सारी हा तीव्र मध्ये इतका चढा आहे ज्याला आपण तिखा म्हणू. सारी गिरीजा म्हटलं यातलं मला आता शिकवा काहीतरी. तर त्यांनी त्यांचे जे गुरुजी होते त्यांच्या घराण्यात फक्त हनुमानावर बंदिश बांधत. क्या बात है. तर ती बंदिश होती हनुमान. आता एक दोन तीन चार आदी ताल पाच सहा सात आठ हनुमान ने मनुजा मन के शांति हनुमान ने मनुजा मन के शांति कुडुवानु मन ने मनु जा. म्हणजे काय तर तू दृढ निश्चय हनुमानाच्या ध्यान कर म्हणजे तुला सगळी मनशांती मिळेल. नाही तर काय होईल शुनकनंते मन मन तेरू गदे. हे जे कोण शौनक ऋषी होऊन गेले त्यांना प्रत्येकाच्या मनात जायची त्यांना पॉवर होती. त्याच्यामुळे त्यांना इतका मनस्ताप झाला कारण स्वर्गलोकातला कुठलाही सायकॅट्रिस्ट त्यांच्या उपयोगात यायचा नाही. तर तसं काही करू नको, हनुमानाचं दृढ ध्यान धर म्हणजे तुला मनशांती मिळेल असं एक म्हणायचंय कवीला. शुनकनंते मन मन तेरू गदे मन दोळू जपसो हनुमान नाम हनुमान ने ने मनु जा मन के शांति या कुडुवा इथे समय समयपासून अर्ध्या मात्रा ते उठतं गाणं प्रत्येक ओळ. क्या बात है. आता बघा मन री बेडी री दनू कनक गिरी वास बल्लनु सनकादीनूत श्रीराम दूत दास सदा भजि पहनु मन मनु जा. काय कॉम्प्लेक्स रचना आहे. आता आपण जब ते गए सयानाये अशा आपण बाळभूत रचना बांधून गातोय राग. मग ही कॉम्प्लेक्सिटी बघा बरं. आता ह्याच्यामध्ये मला तर मुखडा बांधून सेमेवर घ्यायची चटक लागलेली. भलेही छंद विचार डागळू दे, गोखल्यांच्या आत्म्याला त्रास होईल, पण आपल्याला आपण व्यसनाधीन आहोत
तर मी काय करेन, तर मी ह्या लाईन मध्ये तीन तलात बसून खाली बसन उठेन ना, धा धिन धिन धा धा सारे हा मुळात दोन संगीतातला फरक आहे एवढं मला वाटतं जास्त खोलात. पण एक सांगायला पाहिजे की ध्रुपदामध्ये खाली भरी नाहीये जशी ती दाक्षिणात्य संगीतामध्ये नाहीये. घड्याळ्याचे डायल काट्याबरोबर फिरण्याचं उदाहरण मी दिलं, पण हे कोणी मान्य करत नाहीत. मी एक प्रख्यात ध्रुपदींना म्हणलं होतं की तुमच्याकडे खाली भरी बरं म्हणून काय ती संगीत कनिष्ठ आहेत असं माझं मुळीच म्हणणं नाही आहे. वैशिष्ट्य आहे तर ते म्हणले नाही नाही आमच्याकडे तर तीन तीन खाली आहेत. म्हणलं कशा तर ते म्हणले धा धा धिंता किटता धिंता तिटकत गदिगन म्हणजे आमच्याकडे तीन पूर्व दिशा आहेत असं म्हणणं जर काय. जाजो रे बदर तू तो जाजो रे बदर जय तू तो सयाजी खेता बर सो रे जाजू रे बदर जाय सुना दे मैं तो है पठावा जाय सुना दे मैं तो है पठावा घर रे पिया मुख हर झोरे जाजू रे बदर याच्या जोडीनं आपल्याकडे प्रहरानुसार संगीत गायलं जातं किंवा प्रहराचे राग आहेत आपल्याकडे. म्हणजे तोडी ऐकायचा किंवा तोडी गायचा तर तो तोडी सकाळीच गातला पाहिजे किंवा मालकंस हा उत्तर रात्रीचा आहे. हे कधीपासून आलं, याच्या मागचं नेमकं शास्त्र काय? खरं सांगू का, मला जे माझ्या सीमित आकलनात आलेल्या भागात असं आहे की असं याचं काही शास्त्र बिस्त्र नाही आहे. पण अगदी एक ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह जर घेतलं ना तर सकाळचे राग मला चला उठा कामाला लगा असे आरोही सापडतात. उदाहरणार्थ देस्कार किंवा सामबद मब आणि संध्याकाळी स निद रे नि म निद जा नि रे जा म ग म ग नि रे जा निद रे नि म आणि मग पहाटेचे राग पुन्हा ललत वगैरे असे वर जाणारे आढळतात. तर पण हे मला वाटतं मानवी अनुभवातून मानवी संवेदनातून निर्माण झालेलं राग समय चक्र आहे असं वाटतं. आणि संस्कार हे महत्वाचे आहेत ना. काही लोक असं आर्ग्युमेंट करतात की तुम्ही ऑडिटोरियम मध्ये गाता तेव्हा एकच प्रकारचं वातावरण असतं असं नाही. पण आपण त्या कार्यक्रमाला जायला सकाळी निघालेले असतो किंवा संध्याकाळी निघालेले असतो आणि आपल्यावर झालेले संस्कार आहेत. आणि आपलं संगीत असं जगाच्या पाठीवर कुठल्याही संगीतात नाही आहे, दाक्षिणात्य संगीतात नाही आहे. त्यांच्याकडे परवाचा म्हणण्याचा मूड आणि वेळेचं प्रहराशी आणि त्या स्वरावलीचं काही नातं नाही आहे, आपल्याकडेच आहे. तर हे आपल्या रागसंगीताचं एक वैभव आपण मानलं पाहिजे. बरोबर आहे की आपण अमुक एक स्वरावली अमुक एक राग आणि ऋतू किंवा अमुक एक राग आणि समय ऋतूविषयी म्हणजे आपल्याकडे विशेषतः कुमारजींनी हेमंत किंवा वर्षा या सगळ्या ऋतूंवर खूप प्रयोगशीलता दाखवून नवीन नवीन गोष्टी बांधलेल्या होत्या. त्याच्या ऋतूबद्दल मी सांगतो त्यांचे विचार काय होते ते. पण राग आणि समय ही माझ्या एक फार जिव्हाळ्याची गोष्ट आहे म्हणून मी एक त्याच्यावर फार सुंदर कुठेतरी लिहिलं होतं. त्यातलं जेवढा आठवेल तेवढा भाग म्हणून दाखवतो की की शेवटी हे काय आहे तर कंपोजिशन आहे. आपलं रागसंगीत म्हणजे कंपोजिशन आहे. कंपोजिशन हा गोष्टी
हा शब्द खूप खूप गोष्टी साठवून आहे. बांधणी, मांडणी, शैली, आराखडा. तर रोज सकाळी आपल्या 7 रथांच्या घोड्यात बसून पूर्वेहून पश्चिमेकडे सूर्य जे चितारत जातो ते त्या त्या क्षणाचं त्या त्या प्रहाराचं कॉम्पोजिशनच असतं. क्या बात है, क्या बात है. माझ्यासारख्या गायकीनी गायकाला काय करता येतं त्याचा साक्षीदार म्हणून. तर भल्या पहाटे उठावं आणि आकाशात ललतच्या स्वरांचे तांबडे कोंब फुटताना पाहावं. वा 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 वा. बिलावलचं अलवार अलहय्या ऊन कोवळं ऊन अंगावर घ्यावं. चढत्या उन्हाचं चैतन्य देस्काराच्या आरोहात अनुभवावं. दुपारी मरसूरजाच्या स्वरांनी जीवाची काहिली झाली तर सारंगाच्या सावलीत डोकं टेकावं. अपरांनी ग्रेसच्या ओळी आठवाव्या. कंठात दिशांचे हार निळा अभिसार वेळूच्या राणी झाडीत दडे देऊळ गडे येतसे जिथून मुलतानी. गौरीची नाचरी उन्हसरत आली. कारण त्या रागाचा स्वभाव येतो. गौरीची नाचरी उन्हसरत आली की मारव्याची राग डोक्यात न घालता पुर्याच्या सौम्य अवरोहातून गाई घराकडे वळवाव्या. क्या बात है, क्या बात है. आता हे जर इतकं वाटू शकतं आपल्याला तर आपण त्या ह्या आपल्या संस्कारांचा अभिमान बाळगला पाहिजे. जसं मला एक वाळकेश्वरला माझं बालपण गेलं तिथे आमच्याकडे उन्हाळ्याच्या ऐन मेच्या त्या उन्हाळ्यामध्ये उकड्यामध्ये गुजराती लोक राहत असल्यामुळे मिरच्या कुटायला बायका यायच्या. तर तो त्याच्यामुळे त्या उकड्याला आणि एक वेगळीच खुमारी यायची तिखट. जसं पावसाळा आणि भजी किंवा काही लोकांना भजी पाठवल्यावर पावसाळा आठवतो तसं पावसाळा म्हटल्यावर मल्हार. एकदा तर मोठा बिकट प्रसंग झाला. आता मल्हारमध्ये बडे गुलाम अली खास आहेत ते मलबारीला राहायचे आमच्या घराच्या थोडं पुढं 3 बत्तीला. तर ते मरीन ड्राईव्हवर येऊन जसे त्यात लाटा उसळून खाली येतात ना तसं मल्हारची सपाटताण घेण्याचा प्रयत्न करायचे. तो शोक होता त्यांचा. कुमारजींनी गीतवर्षामध्ये रिमझिम झडी बौछार असे पावसाची वेगवेगळी रूपं आणि त्यानुसार बंदिशी त्याच्याबद्दल बोलतोच मी. पण एकदा मी एका वातानुकूल थिएटरात बसलो होतो आणि तिथे एक गायक एक वादक मेंडोलिनवर मल्हार वाजवत होता. आता साधारण सर्वांना अशी कल्पना आहे निजारी बघ म्हणजे ह्या मेंडेशिवाय तो मिया मल्हार वाटणारच नाही. आणि हा मेंडोलिनवर तर मला इतकं पावसाळ्यासारखं वाटलं आणि सारखं त्या मी अद्ययावत थिएटरच्या छताकडे बघायला गेलो की म्हणजे म्हटलं काय असं आपल्याला अस्वस्थ का वाटतंय मल्हार ऐकून. मग मला लक्षात आलं आणि सारखा मी नेणिवेतून असं त्या अद्ययावत थिएटरच्या छताकडे बघत होतो. कारण पावसाळ्याबरोबर जे अविभाज्यपणे येतं ते लिकेजचं फिलिंग येऊन जसे आपण अस्वस्थ होतो तसं मला ते व्हायला लागलं होतं. म्हणजे हाही पावसाळ्याचा एक म्हणजे सीझनला काय काय गोष्टी चिकटून असतात. तर हा विनोद अपार्ट पण आपल्याकडे अशी आपण सांगड घातलेली आहे. कुमारजींनी जे ऋतुसंगीत केलं ना ते असं की ऋतूंचा वारसा सांगणार ऋतूंची नातं टिकवणं ही काही शास्त्रोक्त संगीत गाणाऱ्यांची मक्तेदारी नाही आहे. त्याच वेळेला की जे सण उत्सव त्योहार असतात त्याच्यातून जी लोकमानसातून जी गीतं उमटतात त्याचं आणि शास्त्रीय संगीतातल्या बंदिशी यांचं कोलाज म्हणजे त्यांचं ऋतुसंगीताला दिलेली मानवंदना. वा वा वा. त्याची एक झलक दाखवल त्यांनी काय काय प्रयोगशीलता दाखवली ऋतू. अरे खूप मोठ्या त्यातल्या ते एकेका रागात 3-3 30-30 बंदिशी होत्या. बर म्हणजे कसं ते आपलं दाखवता येईल का त्यांचा तो ख्याल आहे. मुखडा म्हणतो नुसतं कारण मला इतर बऱ्याच गोष्टी कारी मेघा कार्य मेघा बरसत नाही मग त्याची जोड आहे. जाजो रे बदरवा तू तो जाजो रे बदरवा
जाय तू तो सयाजी खेता बर सो रे राजू रे बदर जाय सुना दे मैं तो है बैठावा जाय सुना दे मैं तो है बैठावा घर जो रे पिया मुख हर जो रे जाय जो रे याच्या जोडीनं ऋतू आई बोले मुरारे मुरारे ऋतू आई बोले मुरारे मोरा श्याम बिना जीव डोला रे मोरा श्याम बिना जीव डोला श्याम बिना श्याम बिना मोरा श्याम बिना जीव डोरा रे तुआई बोले मुरा रे मुरा हे होत आता दळ रे बा दळ बीच किती होत मग त्याच्यामध्ये गुरु पौर्णिमा येते म्हणून गुरुजी जहा बैठू छाया जी छाया जी सोही तो मालक मारी नजर आणि त्याची सौंदर्य स्थळ त्या वयामध्ये वसंतरावचे जे गळ्याचा चपलता होती गळ्याची चपलता आणि फिरत होती ती जास्त आम्हाला आकर्षक वाटायची. बरोबर. कुमारजी हे विचार त्यांचे म्हणजे वसंतरावनी एक प्रकारचं कुमारजींना इंटरप्रिटेस केलं त्या काळात कुमारजींच्या बंदिशी ते गायचे. पण कुमारजी हे थोडे त्या स्वरभाराखाली जरा जड झालेलं असं त्यांचं गाणं होतं. त्याचा असर जास्त खोल व्हायचा. पण जसं जी ए कुलकर्णी येते एक साधी घटना त्या माणसाच्या हातात जर बदामचा दस्सा आला असता तर त्याचं आयुष्य बदललं असतं. ही गोष्ट इतकी घनगंभीर गूढ आणि प्रमात ही आदिम दुःखाच्या संबंधाकडे घेऊन जाण्याचा जसा त्यांना शोक आहे जर धाडसी विधान करतोय साहित्याबद्दल की प्रत्येक गोष्ट त्या तसं कुमारजींचं प्रत्येक गोष्ट कुमारजींची प्रत्येक गोष्ट इतकी अशी काहीतरी एक फंडामेंटल माणसाचं जे असतं असं त्यांचा स्वभाव होता.
सजल नैना ही पटमंजरी मधली बंदेज वसंतरावांनी लोकप्रिय केली. जसं सुमेर साहेब सुलतान. आता तुम्ही बोललात म्हणून झलक तर पाहिजेच. आणखी एक वेगळी गंमत सांगतो तुम्हाला बर का. आता सजल नैना गोरी कारण बता दे सजल नैना. वाह किती कठीण आहे. नैना गळ्याचं काम बघा. वसंतरावांची बंदिश इतकी लोकप्रिय होती आम्ही गात होतो की कुमारजी कधी गायलेच नाहीत ते. तर मी एकदा कुमारजींच्याकडे मी आणि मुकुल नेहमी हट्ट धरलं की तुमच्याकडनं ऐकायचं आहे. कारण माझा असा एक स्वानुभव आहे की कंपोजर जे गातो ना त्याला आवाजाची अनुकूलता असो प्रतिकूलता असो त्याच्यात त्या बंदिशीच्या ह्याचा क्लायमॅक्स असतो. आता लक्ष्मीकांत परलच्या लक्ष्मीकांतला काही आवाज नव्हता किंवा श्रीनिवास खळ्यांचा कंठ काही मधुर म्हणता येणार नाही पण त्यांच्या म्हणण्यात जो डौल होता ना तो तेच करू जाणे. त्याचं कुमारजींनी खूप टाळलं ते. वसंत गातो चांगलं गातो त्याला गाऊ दे तेच तेच गातो आपल्याकडे पुष्कळ आहे गायला. मी कशाला आता आणि ऐकू तुम्हाला असं त्यांचं चालतं पण म्हणलं ऐकवा. आता कुमारजींच्या बऱ्याचशा आजारपणात झालेल्या बंदिशी आहेत ना त्या स्वतःशी गुणगुणल्यासारख्या आहेत. समोर ऐकायला असे मूक श्रोता एकांत शहाणा काहीतरी माडगूळकरांनी लिहिलंय ना असे मूक एकांत श्रोता शहाणा नसे वाद्य ताला असं अंकीन वीणा तशा प्रकारची अवस्था होती. म्हणजे ते आजारी पडले असताना आपण बरे झाल्यावर मग सवाई गंधर्व पुण्य तिथे 10,000 लोकांना ऐकवण्याकरता एक स्लोगन म्हणून त्यांनी काही बंदिशी बांधल्या नाहीत. ती वेगळी पिढी होती. त्यांनी आपल्याशीच गुणगुणल्यासारख्या पता नाही मी सुना पाहूंगा की नाही अशी परिस्थिती होती ती. फुप्फुसच निकामी झालेलं. हा तर कुमारजी कसं म्हणतात बघा. सजल नैना नैना का हे सजल नैना हा एक वेगळा मजा आहे. म्हणून मला असं वाटतं याच्यावर आठवण झाली की नोटेशनचं मूल्य काही लोक समजतात की आता काही उरलेलं नाहीये राहिलेलं नाही कारण आता ध्वनिमुद्रण आहे. अरे पण तुम्ही जर अब्दुल करीमचं जमुना कितीर ऐकलं किंवा लताबाईंचं कुठलंही गाणं ऐकलं की असं वाटेल की असंच म्हणायला पाहिजे कारण ते इतकं छान म्हटलेले आहेत. पण एकदा गंमत झाली कुमारजींची आयुष्यातली शेवटची 10 वर्ष मॅक्झिमम वेळ त्यांनी मिराशीबाईंची पुस्तकं भातखंड्यांची पुस्तकं ह्याच्यात लिहिलेले ख्याल आहेत ते कसे म्हटले पाहिजेत. कारण नोटेशन करणं सोपं आहे पण जोपर्यंत ज्या कोणी ते नोटेशन केलंय त्या काळचे सामाजिक सांस्कृतिक संदर्भ माहीत नसतील तर ते नोटेशन डिकोड नाही करता येणार. जे त्यांच्या शिक्षणाचा भाग होता आणि हे देवधरांनी त्यांच्याकडूनही करून घेतलं होतं. तर राजाभैया पुछवाल यांच्या पुस्तकातली एक बंदिश होती. म्हणजे एक कुठला तरी तिंबकतू मधला माणूस जिथं गांधर्व महाविद्यालयाची ब्रँच नाहीये जिथे इंटरनेट नाहीये पण त्याला काहीतरी हुशार येतो त्याला नोटेशन कळलंय त्यांनी काहीतरी अश्मयुगातले दगड काही उरलेले तिकडे होते तेरून त्याने नोटेशन पद्धती विकसित केली आहे. आणि तो नोटेशन कसं म्हणेल तर सारे नि सा प म ग म ग सारे ग नि सा टर डर टर डर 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 असं नोटेशन आहे. त्याच्यावर शब्द आहेत राजाभैया पुछवालेंच्या पुस्तकात. कन्हैयाने घेरलई गुंजन में
तर कुमारजी असं विचार करत होते की हे राजबहिणी ही आपल्या संकलनात ही बंदिश का अंतर्भूत केलेली असावी, इन्क्लूड का केली असावी, काय काय त्याला कारण? तर ते वसंतराव तिथे आले होते, त्यांचा इंदूरला कट्यार काळजाचा प्रयोग होता आणि ते म्हटले बघ रे वसंत हे कशा करता. तर वसंतरावांनी ते ऑडिशन घेतलं आणि ते सुरू झाले. त्यांना असाच दिसला बिहाग ते साग मग त्यांना असं दिसलं जसं मी आता गायलो. क्या बात है. कन्हैया ने घेरा संग की सखी नहीं कोई संग में कन्हैया ने. ते गेले इंदोरला गेले. दुसऱ्या दिवशी कुमारजी सकाळी आम्ही उठलो तर कुमारजी त्याच डायनिंग टेबलवर आमची प्राम मोठी तालीम झाली. हे असं त्याचं झालं होतं. कन्हैयाने हे मला असं वाटलं बिहागची जर धून असेल तर ती हीच. कारण लोकधुना म्हणतात तुम्हाला पहाडी पिलू गारा सारंग याच्या पलीकडे मिळत नाहीत, पण चांगला गायक बिहाग सारख्या परिष्कृत रागामध्ये सुद्धा एक धुनेची कल्पना करतो. त्याला तुम्ही पकड म्हणा, त्याला तुम्ही लंगर म्हणा, त्याला तुम्ही सेंट्रल थीम म्हणा किंवा त्याला धून म्हणा, रागात धून झाली पाहिजे. पण नुसती धून मोनोटोनस आहे म्हणून तेच कुमारजी जेव्हा वेरूळचं विराट शिल्प पाहायला गेले तेव्हा त्याने ख्याल बांधला तो म्हणून दाखवतो. त्याच्यामध्ये सहा वेळा ही धून येते. क्या बात आहे. हे सगळं माझं अनालिसिस आहे. म्हणजे ते जे अनाम शिल्पी होते त्यांना उद्देशून आहे, ज्यांनी स्वतःचा नामोनिशाणा ठेवला नाही. आपल्यासारखे लोक जाऊन देतात की आम्ही आलो होतो इकडे खडूनी. किती मोठी समय ये धुनेच्या खाली वर उजवीकडे डावीकडे त्यांनी शास्त्र रचलं. क्या बात. आणि ती धून मध्ये जर रखर नजर ठेवूनच रागाचा विस्तार होणं ही एक ऍटिट्यूड आहे. हीच प्रत्येकाची असली पाहिजे असं काही नाही. सुरताल लेत सुर
कल्याण जनता मध्ये खाते समृद्धीशी चिरंतन नाते। कल्याण जनता बँकेच्या वतीने आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। कल्याण जनता बँक। आपलं भाग्य असं की आपल्याला मोगूबाई कुर्डीकरांचं गाणं ऐकायला मिळालं, त्याच्याविषयी त्याचा संगीत विचार आपल्याला पाहायला मिळाला, त्याची एक झलक आणि त्याविषयी काय सांगाल? कारण अशी माणसं अलीकडे फार दुर्मिळ झालेली आहेत। काय त्यांच्याबद्दल काय बोलायचं, मी भाग्यवान आणि इतक्या साध्या निगरवी होत्या। पण आता असं आहे की युट्यूबवरही त्यांचं बरंच मिळतं, पण त्यांचं कुठे नसलेलं असं मला एक, आमच्याकडे ते अशा 4-5 वाजता आल्या होत्या आणि त्यांनी एक भिंपलसमधला ख्याल ऐकवला होता, त्याचा असर अजूनही मला विसरता येत नाही। म्हणजे जयपूर घराण्यामध्ये केसरीबाईंनी जे काही बोल टाकायचे, त्यांची जी बोलता नव्हती आणि समेवर येण्याचं जे सौष्ठव होतं त्याचा जवाब नाही। तेन कीट ता याच्यामध्ये आता जास्त शब्द माहीत असल्यामुळे गवायला असावेत, त्यापेक्षा ह्याच्यात आद्यांतक यमक आहे, म्हणजे सुरुवातीला जी फ्रेज येते तीच शेवटी येते। जसं यमकाच्या शेवटी तुकबंदी होते तेच यमक नाही, एक पुष्पक यमक आहे। त्यात काव्यपंक्तीच्या मध्ये जर प वर शब्द संपला तर दुसरा शब्द प पासून सुरू होतो, तेही एक यमक आहे। आणि ह्याची ह्या पद्धतीनं आणि मला वाटतं ध्रुपदाहून ख्यालाच्या संक्रमणातल्या सीमारेषेवरली ह्या रचना आहेत। पंडितजी, आपण मोगूबाई कुर्डीकर, वसंतराव देशपांडे, कुमार गंधर्व या सकट अनेक दिग्गजांच्या सगळ्या रचना ऐकवल्यात, परंतु या सगळ्याचा संस्कार घेतलेल्या आपल्या संस्कारक्षम मनानी स्वतः काही रचना केल्या असतीलच, तर या पुढच्या तुमच्या रचना आम्हाला ऐकायच्या आहेत। तर मी जसं आता म्हटलं माई म्हणायचो मी त्यांना, मोगूबाईंचं घ्यायला ऐकवला, त्यात अद्यंत गमक असा मी शोध लावला। तशी एक जोड आहे माझी रचना, त्याच्यात ती गोष्ट बघा। एक तर मी काही बऱ्याच बंदिशी बांधल्या आहेत, त्या विविध गरजेपोटी निर्माण झाल्यात। आता ही जी बंदिश आहे की बा आपल्याला असं अद्यंत गमक काही बांधता येईल का? आणि दुसरं असं की कुमारजींचा एक तकिया कलाम होता की आपल्या गायकांद्वारे अजूनही ताल गायले गेले नाहीत, याचा अर्थ तुम्ही खूप लयकारी केली पाहिजे असं नाहीये। अनेक वेगवेगळ्या जगांपासून आपण उठलोच नाहीये, तर समजा याच्यात काही करायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर धुनेचा घात करणार नाहीत अशी नवीन आघात स्थानं शोधली पाहिजेत। असं तर्कशास्त्र वापरून मी आता का धा तर्क धीना धिन धिन धा चुन चुन रूप गुणा बहु
लेट पहचान काना काने तो एंड है ना तो कसा बिगिनिंग से घुल मिल जाता है वेगळे राहतेच नाही म्हणजे कुठले तरी तो फार मिस्टिक आणि रिलीजियस सिंबल आहे की ती सापाचं सापाच्या शेपटीचं मुख त्याच्या तोंडात आहे हा कुठला तरी एक फार मोठा सिंबल आहे कत्तेंदा तर कसं होत आहे कन कन सुरतावलिया कन कन सुरता चुन चुन रूप गुना बहु लेत पहचान काना कान सुरता लेत पहचान काना कान सुरता लेत पहचान कान कान सुरता ललिया कान कान लेत सूरज जानावर श्लेष आहे मी आत्ता सूर कळायला लागलाय किंवा तो कळला की प्राणच घेतो न जान पर भेद कछु जान सबद की लागी है धुन धर पराग रूप लेत सूरज आपल्याकडून अनेक रचना आम्ही ऐकल्यात इतरांची ऐकल्यात परंतु अशी एखादी अनवट रचना की जी आजपर्यंत फार क्वचित ऐकली गेली असेल किंवा गायली गेली असेल किंवा बांधली गेली असेल मुळात असं ऐकवतो या बंदिशीची कुळकथा अशी आहे की अलारमेली वल्ली सारखी नर्तिका म्हणते की संगीत हे त्यांचं स्फूर्तीस्थान आहे त्याला त्या देहबोली देतात किंवा सुरेश तळवलकरांसारखे वादक म्हणतात ते कंठ संगीतकारण नाही आपले गुरु म्हणतात त्यांच्या गायकीतून जे कंठाद्वारे संभव नाही ते लयकारी ते करतात मी असं शांतपणे विचार केला की आपण गायक काही असा विचार करतो का की आपल्या संगीतात नृत्यमयता आणता येईल का म्हणजे सारखी नाही म्हणजे मारवाश्रीमध्ये आली पाहिजे असं नाही पण कधीतरी कुठेतरी तर का आपण म्हणजे स्टॅच्यू सारखंच स्थिर आपली संगीतविषयक भूमिका मांडत राहायची तर हा प्रयत्न अण्णासाहेब रातंजनकरांनी केला होता कारण ते लखनौला होते त्यामुळे लखनौच्या बंदिशच्या ठुमरीचा कथकचा त्यांच्या रचनांवर परिणाम झाला तिथे काय आहे की प्रत्येक पात्रावर अक्षर पाहिजे ना कारण तो तो आघात हा त्यांचा ड्रोन आहे म्हणून सवरियाने मेरो मन सखी हरली नो सवरियाने मेरो मन जगे हरले नो सवरी जान मेरो मन सखी हरे इनो सवरी जान सुंदर सूरत अति रंग भरी जिद जोरी सुरबुद बहर गरी मोरी सारी मेरो मन सखी हरले नो सवरी जान क्यों ला चरम तो को नाही आवे ला
शरम तो कोन्ना ला शरम तो अब ही जाए जसोदा रानी से कह दूंगी अब ही जा अब ही जाए जसोदा रानी से कह दूंगी तोरे ऐसे छे लाल बाल बाल ना देखे ऐसे नटखट नील जदूर जन तुमर सन लाल शरम तो कोण आता इथे काय होतं मात्र मात्रेवर अक्षर पडतं आणि वेगळी मौज आहे वा पण अतीत आणि अनाघात जे आपल्याकडे म्हणतात म्हणजे समेच्या तीन तीन ता तर्क दिन दिन म्हणजे सोळाव्या मात्रेवर आघात द्यायचा समेचा किंवा दुसऱ्या मात्रेवर तर ही जी रचना आहे याच्यामध्ये साडे सोळा आणि अर्ध्यावर ते अतिदानाघात केलं जातं हे बोलणं जेवढं क्लिष्ट वाटेल ना तेवढं गाणं फार रंजक आहे क्या बात दोन त मध्ये समेती बरं सगळी गायकी म्हणतात आमद की है विधा यार सबको देखने की टटोलने की नहीं आने की ये भी एक विधा है असं म्हणतोय मी आमद की ये भी विधा है ऐसे भी हो सकता है आमद की है विधा प्रेक्षको या मैफिलीच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं होतं की अनेक नद्या एकत्र आलेल्या आहेत सिंधू कावेरी तापी नर्मदा गोदावरी आणि या सगळ्या नद्या एकत्र आल्यानंतर त्याच्या काठावर आपण सगळे बसलेले आहोत आणि एक ध्यानस्थ ऋषी आपल्याला त्याच्या स्वरगंगेमध्ये पूर्णपणे चिंब भिजवून टाकतोय त्याच्याकडे इतिहासाची पानं आहेत तसंच वर्तमानाचं भान आहे आणि भविष्याचा वेध घ्यायची क्षमता आहे या तिन्हीचा प्रत्यय आपल्याला या मागच्या काही भागांमध्ये आलेला असेल पंडितजींकडे देण्यासारखं इतकं काही आहे की असे अनेक भाग जरी केले तरी देखील आपल्या हातात ओंजळीभर सुद्धा येणार नाही इतकी प्रचंड मोठी त्यांची तपश्चर्या आहे प्रत्येक चांगल्या गोष्टीला एक शेवट असतो तसाच या चांगल्या मैफिलीचा शेवटही एका सुरेल अशा भैरवीने व्हावा पंडितजी एक छानशी भैरवी Ah
Bye, Sean.